नमस्कार मित्रांनो माझं नाव आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आपण खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजचा व्हिडिओ हा फुल कडक बीट सिंक तसेच गणपती बाप्पावर आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तसेच या व्हिडिओमधील जे काही मटेरियल असेल ते तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळेल। त्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्हाला तिथे जाऊन ते मटेरियल डाउनलोड करू शकता। तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनलला सबस्क्राइब नक्की करा आणि कडे दिलेली बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज लागेल। तर एक ॲप्लिकेशनचं नाव आहे CapCut। या ॲप्लिकेशनची डाउनलोड लिंक मी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर देईनच। तसेच टर्बो VPN हे तुम्हाला प्ले स्टोअरवर सहज मिळून जाईल। CapCut हे तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळणार नाही, ते आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे डाउनलोड करून घ्या। तर सर्वप्रथम तुम्हाला टर्बो VPN हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यावे लागेल आणि तुमचा मोबाईल डाटा ऑन असावा। त्यानंतर तुम्हाला इथे टॅप टू कनेक्टचं एक ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक करून घ्या आणि हे तुम्हाला पाहू शकता इथे कनेक्टिंग होत आहे। कनेक्टिंग झाल्यानंतर तुम्हाला एक काही ॲड दिसेल, तर ॲड तुम्ही सिंपली ती कट करून घ्या। तर अशा पद्धतीने ही ॲड कट केल्यानंतर परत तुम्हाला बॅक येऊन तुम्हाला CapCut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यावे लागेल। हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टचा आयकॉन दिसेल प्लसचं, तर त्यावर क्लिक करून तुम्हाला सर्वप्रथम तुमचा व्हिडिओ ॲड करून घ्यावा लागेल। म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला फोटो ॲड करून घ्या। तुम्ही फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या गॅलरीमधून तुमचे फोटो ॲड करून घ्यावे लागतील। तर मित्रांनो, अशा पद्धतीने फोटो हे अशा पद्धतीने ॲड करून घ्यावे लागतील। तर हे सर्व फोटो तुम्ही ॲड करून घ्या। फोटो ॲड केल्यानंतर तुम्हाला ॲड 15 फोटो दिसतील, तर तुमच्याकडे जेवढे फोटो आहेत तेवढे ॲड करून, कारण आपल्याला फोटो हे जास्त लागणार आहेत। यानंतर तुम्हाला पाहू शकता इथे फोटो फुल स्क्रीनमध्ये एक फोटो बसत नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला त्यावर क्लिक करून तुम्हाला बरोबर बसवावे लागतील। तर हे ऑलरेडी फुल स्क्रीनमध्ये बसले आहेत, तर पाहू शकता काही फोटो पाहू शकता इथे फुल स्क्रीनमध्ये नाही, तर त्यावर फोटोवर क्लिक करून तुम्हाला अशी साईज वाढवून घ्यावी लागेल। तर आता फोटो आपल्याला कटसुद्धा करायचे आहेत। त्यानंतर तुम्हाला ते ॲड ऑडिओचं एक ऑप्शन भेटेल, तर त्यावर क्लिक करून तुम्हाला एक्स्ट्रॅक्टेडवर क्लिक करून आता तुमच्याकडे कोणता व्हिडिओ असेल, या सॉन्गचा जर व्हिडिओ असेल तर तो व्हिडिओचे सॉन्ग तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या। तर माझ्याकडे ऑलरेडी व्हिडिओ आहे, तर मी एक्स्ट्रॅक्ट करून घेतो। आता तुम्हाला बीट बाय बीट इमेजेस ॲड करावे लागतील। तर बीट हे ओळखण्यासाठी तुम्हाला पाहू शकता इथे आल्यानंतर तुम्हाला हे व्हाईट लाईन दिसेल, तर व्हाईट लाईनकडे लक्ष द्या। येथे एक बीट आहे आणि इथे कोणतीच बीट नाही आणि परत येथे बीट आहे, इथे कोणतीच बीट नाही आणि परत येथे बीट आहे। तर अशा पद्धतीने बीट बाय बीट तुम्हाला इमेजेस ॲड करावे लागतील। तर इमेजेस ॲड करण्यासाठी परत तुम्हाला फर्स्टवाल्या बीटवर येऊन त्या इमेजवर क्लिक करून तुम्हाला इथे स्प्लिटचं एक ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक करून घ्या। तर या इमेजचे दोन भाग होतील, तर त्या दुसरा भाग तुम्हाला अशा पद्धतीने डिलीट करावा लागेल। यानंतर सेकंड बीटवर येऊन तुम्हाला अशा पद्धतीने बीटवर आल्यानंतर परत सेकंड इमेजवर क्लिक करून स्प्लिटवर क्लिक करून घ्या आणि सेकंड इमेज अशा पद्धतीने डिलीट करून घ्या। तर तिसरीसुद्धा इमेज मी करून दाखवतो। तर अशा पद्धतीने पाहू शकता त्यावर क्लिक करून स्प्लिटवर जाऊन सेकंड इमेज अशा पद्धतीने डिलीट करून घ्या। तर मित्रांनो, पाहू शकता इथे बीट तुम्हाला सहज ओळखतील, तुम्हाला काही अवघड नाही बीट बाय बीट तुम्हाला ॲड करणे। तर अशा पद्धतीने येथे पाहू शकता येथे थोडे जवळजवळ बीट आहेत, थोडी लांब बीट आहेत। तर अशा पद्धतीने तुम्ही इमेजेस ॲड करून घ्या। तर मी सुरुवातीला 3 इमेजेस ॲड करून दाखवले आहेत। तर इमेजेस ॲड करण्यासाठी खूप वेळ जातो, तर मी फास्ट सर्व इमेजेस हे बीट बाय बीट ॲड करून घेतो। तर मित्रांनो, पाहू शकता मी सर्व इमेजेस हे बीट बाय बीट ॲड करून घेतले आहेत। पाहू शकता मी बीट जेथून बीट स्टार्ट होते आणि जेथून बीट एंड होते त्यामध्येच तुम्हाला प्रत्येक इमेज ॲड करावी लागेल। तर अशा पद्धतीने मी शेवटपर्यंत पाहू शकता, शेवटपर्यंत मी अशा पद्धतीने इमेजेस ॲड केले आहेत। आता तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचे आहे त्यांना। तर इफेक्ट अप्लाय करण्यासाठी आता तुम्हाला इमेजवर क्लिक करावं लागेल। त्यानंतर इथे ॲनिमेशनचं एक ऑप्शन दिसेल, तर त्यावर क्लिक करून कॉम्बोवर क्लिक करून तुम्हाला
पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 ह्या नावाचे तुम्हाला 2 इफेक्ट दिसतील. तर पहिला पाहू शकता हा पेंडुलम 1 हा पहिल्या इमेजला इफेक्ट हा अप्लाय करा. त्यानंतर हळूच असं स्क्रोल करून परत तुम्हाला असे खाली तुम्हाला असे स्टॉप करून तुम्हाला पेंडुलम 2 ॲड करावे लागेल. तर अशा पद्धतीने पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे तुम्हाला कुठेपर्यंत ॲड करावे लागेल. तर त्यासाठी तुम्हाला पुढे या. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता, येथे तुम्हाला 19 सेकंदावर येऊन पाहू शकता इथे टायमिंग दिसेल. 19 सेकंदावरची जी इमेज आहे तेथेपर्यंतच तुम्हाला पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे इफेक्ट असे एक एक करून तुम्हाला ॲड करून घ्यावे लागतील. तर कशा पद्धतीने ॲड करायचे मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं आहे, तरीसुद्धा अजून एकदा दाखवतो. तर इथे पेंडुलम 1 आणि हा पेंडुलम 2, त्यानंतर या इमेजला पाहू शकता मी ॲनिमेशन दाखवतो कशा द्यायचे. आता 1 आणि 2 दिले तर परत 1 आणि 2. तर अशा पद्धतीने मी परत येथे पेंडुलम 2 ते तो ॲड करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही 19 सेकंदापर्यंत पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 ॲड करून घ्या. तर मी फास्ट सर्व हे इफेक्ट 19 सेकंदापर्यंत ॲड करून घेतो. तर मित्रांनो पाहू शकता आपण 19 सेकंदापर्यंतच पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे 2 इफेक्ट ॲड केले आहेत. ते पाहू शकता इथेपर्यंतच, आणि त्यानंतरचे इफेक्ट हे वेगळे द्यायचे आहेत आपल्याला. तर त्यासाठी त्या पहिल्या इमेजवर क्लिक करून घ्या, म्हणजे 19 सेकंदच्या नंतरच्या त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला असे स्क्रोल करून घ्यावे लागेल आणि पेंडुलम 1 आणि 2च्या पुढे तुम्हाला यावं लागेल. आणि पुढे इथं डिस्टॉर्ट राईट अँड डिस्टॉर्ट लेफ्ट तुम्हाला हे 2 इफेक्ट दिसतील. तर तुम्हाला इथे हा पहिला इफेक्ट ॲड करावा लागेल. त्यानंतर परत पुढे येऊन डिस्टॉर्ट लेफ्ट तुम्हाला ॲड करावे लागेल. तर राईट लेफ्ट अशा पद्धतीने तुम्हाला हे इफेक्ट ॲड करावे लागतील. तर मी थोडा आवाज हा कमी करतो आणि हे इफेक्ट अशा पद्धतीने 1 आणि 2 राईट आणि लेफ्ट मी ॲड करून घेतो फास्ट. तोपर्यंत मित्रांनो चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण आमची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर अशा पद्धतीने राईट आणि शेवटला हा लेफ्ट हा इफेक्ट देऊन ठेवूया आपण. तर अशा पद्धतीने मित्रांनो इफेक्ट तर आपले सर्व झाले आहेत. यानंतर तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG ॲड करावी लागेल. त्यासाठी तुम्हाला खाली ओव्हरलीचं एक तुम्हाला ऑप्शन दिसेल. तर ओव्हरलीच्या ऑप्शनवर क्लिक करून ॲड ओव्हरलीवर क्लिक करून तुम्हाला तो ब्लॅक शॅडो PNG तुम्हाला ॲड करावे लागेल. तर अशा पद्धतीने ही ब्लॅक शॅडो PNG ॲड केल्यानंतर तुम्हाला ही जी साईज अशा पद्धतीने 2 बोटाने मोठी करून घ्यावी लागेल. आणि मित्रांनो ह्याची ड्युरेशन अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रोल करून शेवटपर्यंत घ्यावी लागेल. तर अशा पद्धतीने ह्याची ड्युरेशन शेवटपर्यंत खेचून घ्या. यानंतर तुम्हाला श्रद्धास्थान हे तुम्हाला टेक्स्ट PNG ॲड करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला ॲड ओव्हरलीचं एक ऑप्शन भेटेल. त्यावर क्लिक करून परत तुम्हाला तुमच्या गॅलरीमधून तुम्हाला ते ॲड करून घ्यावे लागेल. तर अशा पद्धतीचे हे टेक्स्ट PNG आहे. हे टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर थोडीशी साईज वाढून तुम्हाला बरोबर खाली बॉटम सेंटरला अशा पद्धतीने ॲड करून घ्या. आणि आता ह्याची ड्युरेशनसुद्धा तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यावे लागेल. अशा पद्धतीने शेवटपर्यंत खेचल्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला आता एक डॉट पार्टिकल इफेक्ट ॲड करावा लागेल. तर त्यासाठी परत ॲड ओव्हरलीवर क्लिक करून तुम्हाला तो व्हिडिओ ॲड करावे लागेल. तर अशा पद्धतीचा हा डॉट पार्टिकल इफेक्ट आहे आणि ह्याला तुम्हाला अशा पद्धतीने साईज वाढवून घ्यावी लागेल. आणि तुम्हाला इथे खाली स्प्लाइसचं एक ऑप्शन भेटेल. तर स्प्लाइसच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथे एक लाईटिंगचं एक ऑप्शन भेटेल. तर सिम्पली लाईटिंगच्या ऑप्शनवर जा आणि लाईटिंग ह्याला सेट करून घ्या आणि परत ओके करून घ्या. आणि आता ह्याची ड्युरेशन पाहू शकता कोठेपर्यंत आहे. तर इथे जास्त आहे थोडी. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला येऊन स्प्लिटवर क्लिक करून हा राहिलेला पार्ट अशा पद्धतीने डिलीट करून घ्या. आणि परत येथे या बॅकच्या ऑप्शनवर क्लिक करा. तर मित्रांनो व्हिडिओ आपला रेडी झाला आहे. त्यानंतर तुम्हाला वर एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करून ह्याला फ्रेम रेटवर तुमच्या हिशोबानुसार कितीतरी फ्रेम रेटवर ठेवून तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यावं लागेल.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, भेटूया पुढील एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.